मराठी आरोग्य संजीवनी या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत आहे. फक्त एक ग्लास हे औषध वापरा, छातीमध्ये कितीही मोरलेला कफ असू द्या तो बाहेर निघणार आहे. शिवाय या औषधाने घशाची खवखव बंद होणार आहे. वारंवार होणारा खोकला असेल, सर्दी असेल, यावर सुद्धा हा काढा जो आहे तो अत्यंत उपयुक्त असा आहे. बघा, घशाला इन्फेक्शन झालं की घशाची खवखव ही सुरू होते. खोकल्याची उबळ, ढास लागत असते. कितीही औषधं घेतली तरी खोकला थांबत नाही. घशामध्ये कफ चिकटलेला निघतसुद्धा नाही. छातीमध्ये जो कफ चिकटून बसलेला असतो, अतिशय चिवट आणि तितकाच किचकट प्रकार असतो. लहान मुलापासून मोठ्या व्यक्तींसाठी सगळ्यांसाठी हा त्रासदायक असा असतो. कधीकधी बेडक्याच्या स्वरूपात सुद्धा आपल्याला हा कफ दिसून येत असतो. या सगळ्या कफाच्या प्रकारावर अत्यंत उपयुक्त असा हा काढा आहे. लहान असो किंवा मोठी व्यक्ती असो, सर्वांसाठी उपयुक्त अत्यंत साधा असा उपाय आहे. घरातील पदार्थ वापरून तयार केलेला हा काढा आहे. बघा तर, या काढ्यासाठी आपल्याला लागणार आहे ती म्हणजे मोहरी. मोहरीच्या बिया प्रत्येकाच्या घरामध्ये मसाल्याच्या डब्यामध्ये असतात. त्याशिवाय भाजीला फोडणी बसत नाही. पदार्थाची चव वाढविणाऱ्या या बियांचे बरेच असे औषधी गुण आहेत. बऱ्याच जणांना याच्या औषधी गुणांची कल्पनासुद्धा नसेल. मोहरीच्या दाण्यामध्ये कॅरोटीन, जॅक्सेथिन, व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन के हे भरपूर प्रमाणामध्ये असतं, ज्यामुळे ही सर्व पौष्टिक सत्व एकत्र येऊन एक उत्तम प्रकारचं अँटीऑक्सिडंट म्हणून मोहरीचे दाणे काम करत असतात. शिवाय या दाण्यामध्ये सेलेनियम आणि मॅग्नेशियम चांगल्या प्रमाणामध्ये असतं, जे याच्यातील अँटी इन्फ्लेमेटरी गुण वाढवतात. श्वास घ्यायला त्रास होत असेल, छातीमध्ये कफ वाढत असेल, सर्दी खोकला वारंवार होत असेल, यावर हे गुण अतिशय उपयुक्त असे ठरतात. आपल्याला काय करायचं आहे, ते दाणे हे खलबत्त्यामध्ये बारीक वाटून घ्यायचे आहे. त्यांची चांगली पावडर बारीक अशी आपल्याला तयार करायची आहे. एका वाटीमध्ये ही पावडर काढून घ्यायची आहे. ही पावडर आपल्याला उपायासाठी वापरायची आहे. तर ती कशी, तर एक ग्लासभर पाणी पातेल्यामध्ये उकळत ठेवायचं आहे. उकळत असताना ही वाटलेली मोहरीची पावडर याच्यामध्ये 1 चमचाभर ॲड करायची आहे. त्यानंतर आपल्याला लागणार आहे ते म्हणजे चवीपुरतं मीठ. तेही सैंधव मीठ याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचे आणि हा काढा छान पद्धतीनं उकळू द्यायचा आहे. उकळून अर्ध्यावर शिल्लक असेल अशा वेळी गॅस बंद करायचा. याच्यामध्ये पूर्ण अर्क या काढ्यामध्ये मिसळणार आहे. थंड झाल्यानंतर गाळणीच्या साहाय्याने एका कपामध्ये गाळून घ्यायचं आहे. त्यानंतर अत्यंत महत्त्वाचा पदार्थ, जो की नैसर्गिक औषध म्हणून काम करत असतो. आपल्या शरीराची रोगप्रतिकारक शक्ती तर वाढवतोच, शिवाय छातीमधील कफ असेल, वारंवार येणारा खोकला असेल, यावर अतिशय उपयुक्त असा मध असतो. याचा 1 चमचा याच्यामध्ये ॲड करायचा आहे. शिवाय यामुळं चवसुद्धा चांगली लागणार आहे. अतिशय उपयुक्त असा हा उपाय आहे, जो की छातीमध्ये मुरलेला कितीही जुना कफ असू द्या तो बाहेर काढतो. घशाचं इन्फेक्शन मिनिटामध्ये कमी करतो. खोकल्याची उबळ पटकन थांबवणारा हा उपाय आहे. करून बघा, रिझल्ट 100% आहे. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.